नमस्कार, गोमंतक टीव्हीचे रेवकार हांव गौरीश बामणकर. आमी आसा मिरामार. तर 2025 ह्या सालाक एक निमणो सूर्यास्त पळोवपा खातीर हांगासर लोक बहुसंख्येन जमलेले आसा. तांचो अणभव, त्यांचे जे कितें प्रतिक्रिया हांगा कशा तरेन ते हे 31st इयर एंडींग मनोवपाक येयल्ले आसा 2025 सालाचे, आणि सुर्यास्ताक एक निमणो निरोप दिवपा खातीर ह्या पर्यटकांची कशी गर्दी मिरामार बिचाचेर उसळून आयिल्ल्या हे तुमी फाटल्या फाटल्यान पळोवपाकूच शकता. चला तर एक नजर मारया ह्या मिरामार बिचाचेर कशे लोक पर्यटक जमल्यात तेंचे, आणि ह्या सुर्यास्ताक कशा तरेन हे सुर्यास्त घालोवपा खातीर हांगासर आयिल्ले आसा ते, आणि एकंदरीत त्यांचो एक्सपिरियन्स गोंयाचो कशा तरेन ते 31st गोंयांत मनयतात ते सध्या पळोवयात. हांगासर आमकां एंट्री मारना फुडें लोकांची जात्रा इयर एंडिंगाक सुर्यास्ताक आयज निरोप दिवपा खातीर जमिल्ले पळोवपाक मेळटा. तर जाणून घेवया एकल्या पर्यटकां कडल्यान की ते खंयच्या खंयच्यान येयल्या, कशा तरेन तो सुर्यास्त जो आसा तो एक मोमेंट एक्सपिरियन्स करपाक ते हांगासर दीस घालयतात. ते अशी सुंदर अशी संध्याकाळ मिरामार बिचा वयली आमी सध्या पळयतात. वेगवेगळे पर्यटक हांगासर दिश्टी पडटात. तर अशा तरेन ह्या पर्यटकांची दाट संख्या उसळून येयल्ली आसात. आप कहाँ से हो सर? हम आए हैं जम्मू कश्मीर से। आप कश्मीर से आए हो? आप कैसा लग रहा है 31st? जम्मू से आए हैं प्रॉपर। जम्मू। प्रॉपर जम्मू से। और आप 31st मनाने के लिए गोवा में आए हो? हाँ, नया साल मनाने के लिए आए हैं। नया साल। कितने दिन हुए गोवा में अब? हमें हो गए 4-5 दिन हो गए हैं। 4-5 दिन हो गए। कैसा आपको ये वातावरण, यहाँ का माहौल? एटमॉस्फेयर है यहाँ का, पीसफुल एटमॉस्फेयर अच्छा है। एटमॉस्फेयर। इस साल यहाँ पे गोवा में बहुत ठंडी पड़ी है, मतलब हर साल के मुकाबले। पर हाँ, इतनी ठंडी भी नहीं है, पर हो सकता है कि इधर के हिसाब से ज्यादा ठंडी हो। नहीं, हम आपको बता रहे हैं कि इस साल बहुत ठंडी पड़ी और आप जम्मू से आए हो, तो आपको ये ठंड को उतना तो हमारे हिसाब से ले तो कुछ भी नहीं है ये, क्योंकि वहाँ पे तो बहुत ठंड पड़ती है इस टाइम, तो वहाँ पे बहुत ठंडी है। एंजॉय किया गोवा में? हाँ, बहुत एंजॉय किया, साथ में वाइफ आए मेरे। आओ। कैसा लगा मैडम गोवा आपको? बहुत अच्छा। अच्छा लगा। आप भी जम्मू से हो? हाँ, मैं भी जम्मू से हूँ। फर्स्ट टाइम आए हैं, मैं 2-3 बार आ चुका हूँ। अच्छा, आप पहले आए हुए? हाँ, 2-3 बार आए हूँ, ये फर्स्ट टाइम आए हैं। और आप पहली बार आए? मैं पहली बार आई हूँ। तो गोवा में आके कैसा लगा? समंदर कैसा लग रहा है गोवा का? अच्छा लगा है। आपने समंदर पहले देखा था? देखा है। देखा है। देखा है। बॉम्बे में देखा है। आप मुंबई में रहती हो? रही हुई हूँ वहाँ भी, बट बेसिकली जम्मू की हूँ। अच्छा। हाँ, ये राजस्थान से आए हुए हैं। और कैसा लग रहा है गोवा में? बहुत अच्छा लग रहा है। गोवा के अंदर इस बीच पे आकर के ऐसा लग रहा है जैसे कोई हम ही डॉल्फिन है और पानी में इस तरह से मजे ले रहे हैं जैसे डॉल्फिन रहती है। आज हमें रियलाइज होता है कि डॉल्फिन कितनी लकी है जो समुद्र के बीच में इतनी रहती है। हमारा तो मन ही नहीं करता कि हम घर जाएं, और इस ठंडी ठंडी लहरों के साथ में, सूर्य की किरणों के साथ में, गोवा इज ग्रेट। मैं सबको यही मैसेज देना चाहूंगी, ज्यादा से ज्यादा लोग गोवा आए और इस समय का और इस मौसम का आनंद लें। इस साल का ये आखिरी सूर्यास्त आप देख रहे हैं, कैसा लग रहा है? ऐसा पूरा साल का अगर आपने एक्सपीरियंस बताया तो कैसा आपका साल गया हुआ है? पूरे साल का, अगर वैसे तो मैं बहुत घूमती हूँ, ट्रैवल करती हूँ, लेकिन जो आज मैं 31st को यहाँ पर गोवा में बीच के ऊपर आई हूँ, तो मुझे ऐसा लगता है कि हमारे इंडिया का सबसे ब्यूटीफुल प्लेस जो है वो गोवा है। और ये सनसेट जब मैं देख रही हूँ तो ऐसा लग रहा है कि जैसे वाकई ही मेरी ज़िंदगी का कल एक नया सूर्य उगेगा। 2025 का आज अस्त होकर कल 2026 का इससे भी ज़्यादा प्रकाशमय होगा। थैंक यू सो मच। और क्लाइमेट कैसा रहा? आप राजस्थान से? या राजस्थान में बहुत ज़्यादा गर्मी पड़ती है, लेकिन यहाँ का क्लाइमेट ऐसा है कि ना ज़्यादा गर्मी ना सर्दी, और इतना अच्छा लग रहा है जैसे कि हम लोग बसंत ऋतु में आए हुए हैं, जहाँ हमें ना पंखे की ज़रूरत है, ना एसी की ज़रूरत है, और ना ही हमें ज़्यादा कोल्ड वाटर और आइसक्रीम की ज़रूरत पड़ रही है। थैंक यू मैडम। आप कहाँ से हो मैम? जी, हम भी इनके साथ ही है, राजस्थान से हैं, जोधपुर से हैं। अभी हम जस्ट 1 महीना पहले जैसलमेर भी जाके आए, वहाँ का भी हमने सनसाइट देखा। मगर यहाँ का जो देख रहे हैं हम, मतलब खुले समुद्र का एक और एक रेगिस्तान का हमने देखा। मतलब देखा जाए तो सनसाइट वही है, पर यहाँ समुद्र की लहरें जो चल रही है उसमें बहुत ज़्यादा मज़ा आ रहा है। बहुत बहुत मज़ा आ रहा है। यानी कि ये इन्होंने सही कहा, जो डॉल्फिन मतलब कूदती है उसी तरह हम भी मतलब इंजॉय कर रहे हैं। बहुत मज़ा आ रहा है। और मेन बात यह है कि 31st जो है उसका हमने इतनी उम्र ली है, आज पहली बार ऐसा लग रहा है कि हम खुल के जिंदगी जी रहे हैं और खुल के आज जिंदगी जिएंगे। थैंक यू।
तर अशा तरेन हांगासर जे पर्यटक आयिल्ले आसा ते गोंयचो आनंद कशे लुटतात ते तुमी पळयले. 31 मनोवपा खातीर तिणें खुद्द डॉल्फिनाचें उदाहरण दिलें की आमी ह्या दर्यार येवन आमकां डॉल्फिन जाल्ल्या भशेन भासपाक लागले अशी ती पर्यटक म्हणपाक लागली. खासा करून ती राजस्थानाच्यान येयल्ली, ताका लागून हे बीच जे पळोवन तांकां एक वेगळीच उमेद आनी तांकां ह्या बिचाचें एक वेगळेंच आकर्शण दिसलें. हातूंत कांयूच दुबाव ना. आमी सद्या ही खिणां पळोवया कशा तरेन सूर्यास्त जो आसा तो आतां हळू दर्याक तेंकपाक वता आनी एक निरोप तो सूर्यास्त घेतलो आनी परतून एकदां एक नवे आशेचे किरण घेवन फाल्यां परतून एकदां नव्या वर्सान 2026 तो परतून पदार्पण जातलो एक नवो उत्साह घेवन. पूण तरी आसतना आमी आनीक जे कोण पर्यटक आसा तेंचे भावना जाणून घेवया आनी विचारुया कशा तरेन ते आयज हे निमणो सूर्यास्त अणभवपाक वा आनंद लुटपाक आयिल्ले आसात. तेंच्या कडल्यान जाणून घेवया कशा तरेन हे लोक सेल्फी सुद्धा घेतात. सूर्यास्त जाता, सूरज ढल रहा है आणि हे पर्यटक उनके साथ सेल्फी फोटो ले रहे असे दृश्य आमकां पळोवपाक मेळटा. मॅम कहाँ से आए हो आप? मुंबई मलाड. मलाडसून आलात म्हणजे तुम्हाला मराठी येते? हो हो येते येते. कसं वाटतं गोवामध्ये? एकदम मस्त. तुमचं गाव कुठलं आहे? आमचं गाव कणकवली. कणकवली. हा म्हणजे तुम्ही गोव्याच्या जवळ राहता. मी साताऱ्याचे आहोत. कणकवलीला माझी नणंद आहे, त्यांच्याकडे आलोय आम्ही. गोव्याचं वातावरण कसं वाटतं? एकदम मस्त. किती दिवस झाले तुम्ही आता? 30 दिवस. आजच फर्स्ट डे आहे. आम्ही पोखरण वगैरे करून आलोय. हा ना कोकणात? कोकणात हो हो. आज थांबणार आहात का 30? नाही नाही, आज जाणार रिटर्न कोकणात. हा. म्हणजे आमच्या शेजारची राज्यातले म्हणजे महाराष्ट्रातल्यान कोकणातल्यान सुद्धा लोक आयिल्ले आसात आणि अशा तरेन हे लोक जे आसात ते सूर्यास्त आयज 2025चो निमणो सूर्यास्त पळोवपाक गेल्ले आसात. कांय युवक हांगा मस्ती करता आसतना दिश्टी पडटा. तांकाय कडेन विचारून घेवया. भाई कहाँ से आए हो आप? हम भिलवाड़ा राजस्थान से. राजस्थान से. कैसा लग रहा है? बिल्कुल बढ़िया लग रहा है. बिल्कुल बढ़िया. कितने लोग? सब दोस्त आए? हाँ बिल्कुल, सब भाई है, कोई दोस्त नहीं, हम सब भाई है. राजस्थान में कोई दोस्त वगैरह नहीं होता, सब भाई हो. इनका गैंग राजस्थान से हुआ है, सब नौजवान है. और कैसा मजा किया गोवा? मजा मजा फुल एंजॉय. फर्स्ट टाइम गोवा में? फर्स्ट टाइम गोवा में आया. फर्स्ट टाइम. और कितना दिन गोवा में रुक रहे हैं? 31 अभी 4 डेज की तो है ही है प्लानिंग, फिर आगे और बढ़ भी सकते हैं क्योंकि अच्छा बहुत ज्यादा लगा है तो रुक भी सकते हैं, उसमें कोई इश्यू नहीं है. क्लाइमेट अच्छा है गोवा का? बहुत ज्यादा अच्छा बस है. एक चीज मैं कहना चाहूंगा सबको, गोवा अच्छा है पर राजस्थान भी कम नहीं है. एक बार राजस्थान भी आके देखिए, मेवाड़ की धरती पे आके देखिए, वहाँ पे भी आनंद आएगा. आप गोवा में आके? मैं ये नहीं कह रहा हूँ गोवा कम है, गोवा भी अच्छा है पर राजस्थान भी अच्छा है. राजस्थान भी टूरिज्म के लिए अच्छा है और आप गोवा में आके राजस्थान को प्रमोट कर रहे हैं. आपकी बात हर भारतीयों के देशवासियों तक पहुंचनी चाहिए और राजस्थान बहुत अच्छा है. हम भी राजस्थान की टूरिज्म का आदर्श रखते हैं. गोवा में जो लोग आए हैं त्यांचे आम्ही काय उमेदीचे खीण हांगासर टिपूया आणि आनंद घेऊया त्यांच्या बरोबर ह्या सूर्यास्ताक निमणो निरोप दिता आसतना. हा आणि फुडें पळोवया कोण कोण आमकां हांगासर मेळटात ती. बिचार सगळे बसोन आनंद घेतात. सूर्यास्ता कडेन एक टक लावन सगळे लोक बशिल्ले आसात. आप कहाँ से आए हो मैडम? मुझे लाइक आई डोंट वांट टू बी इन सोशल मीडिया. कुठून आलात तुम्ही? हा? गावावरून आलो. गावावरून आला. कसं वाटतं गोव्यामध्ये? छान. छान वाटतंय. हो. म्हणजे आता हा किती दिवस झाले गोव्यामध्ये आला? आम्ही कालच आलो. कुठून आला? मालवणवरून आलो आम्ही. हो. इकडे पण बीच आहेत, इथे पण. हो, मालवणला पण बीच आहे. तारकर्ली वगैरे तिकडे आहे, वाघा बीच वगैरे. ते कसं वाटतं सगळे लोक? इथे पण छान आहे. तिथे पण म्हणजे तारकर्ली वगैरे सगळं तिकडे आहे. मालवण. स्पेशल 31 साठी आलात गोव्यात? हा 31 साठी आलो गोव्याला. तिकडचे बीच सोडून तुम्ही इकडे आला? इकडे म्हणजे असं म्हटलं चेंजेस थोडस बघूया म्हटलं ना. कोणकोणते बीच बघितले? कुठे इथेच आलो आणि कलंगूटला जाऊन आलो आम्ही. हा कलंगूट बघितला, मिरामार बघितला. कलंगूट बघितला, मिरामार बघितला. दोनच बघितले. कोणता भारी वाटला? हा जरा छान वाटला. जरा थोडी शांतता आहे. हा तर अशा तरेन
लागसरचे जशें तुमकां म्हटलें मालवण सायडीच्या राज्यांतले म्हणजे कोकणांतले लोक सुद्दां हांगासर येयल्या थंयच तांकां दर्या आसतना सुद्दां हांगचो सनसेट ते पळोवपाक आयिल्ले आसात आणि ही कांय चेडवां आयिल्ली आसा आप कहाँ से हो मॅडम नागपूर से हो मला मराठी येतं कसं वाटतं गोवामध्ये 31st मनवतात तुम्ही? आम्ही 31ला आणि आम्ही जसं स्कूल फ्रेंड्स आहेत आम्ही या दिवशी येऊन गेलो सो को इन्सिडेंट बट खूप छान वाटतंय नाही आमची मी इंटर्नशिप करते NIO मध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी हां ह्या आलात का? हां हॅलो अच्छा, म्हणजे 31st तुम्ही कोइन्सिडेंटली इकडे मनवता. हां हां कसं वाटतं गोव्यामध्ये छान वाटतंय तेच शिकता तिकडे. हां ते शिकता नाही आहे म्हणजे लाईक सॉर्ट ऑफ जॉबच आहे पण वेगळा एक्सपिरियन्स आहे की सगळे लोक फिरायला येतात पण इथे खूप काही शिकण्यासारखं पण आहे तुम्ही गोव्यामध्ये काय काय अनुभवलं आता आम्ही फर्स्ट डेच आहे तसं तर पण छान आहे आता आम्हाला खूप गर्दी वाटतं या टाईमला ॲक्च्युली बट ठीक आहे गुड एक्सपिरियन्स छान वाटला मला न्यू इयर मनवण्यासाठी स्पेशल लोक येतात आज तुम्ही योगायोगाने शेवटच्याच दिवशी म्हणजे ह्या सालच्या शेवटच्या दिवशी इकडे गोव्यामध्ये आहात अजून कोणता बीच फिरला आहात का तुम्ही आम्ही डोनापावला पॉईंटवर गेलो खूप छान तिथे इतकी छान हवा येत होती आम्हाला खूप छान वाटलं हो एकंदरीत तुम्ही गोवा एन्जॉय करतायत एन्जॉय करा आणि हॅपी न्यू इयर अशा तरेन पर्यटक किंवा हांगा जे जे कोण राबितो करून लोक आसात ते कशा तरेन आयज न्यू इयराक येवकार दिवपा खातीर हांगा मिरामार जमलेले आसा आयज 2025 सालाच्या ह्या निमण्या सुर्यास्ताक निरोप दिवपा खातीर पर्यटक जे आसात ते मिरामार बिचार जमल्यात आणि आपलो वेळ घालयतात आप कहाँ से हो मैडम महाराष्ट्र है फर्स्ट टाइम आला 31st साठी हां 31st साठी तुम्ही कसं वाटतंय गोव्यामध्ये छान वाटते कुठून आला आहात पुणे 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 पहिल्यांदा आलात गोव्यामध्ये नाही दुसऱ्यांदा स्पेशल 31st मनवण्यासाठी हा माझ्या मुलीचा वाढदिवस पण आहे 1 जानेवारीला 1 जानेवारी म्हणजे तुम्ही आता थांबणार आहात आज आणि उद्या तर काय भाविक जे आसात पर्यटक जे आसात ते गोंयांत 31st मनोवपा खातीर ज्या तरेन त्यांची जी कितें उमळशीक आसता कशा तरेन गोंयांत एक मोमेंट 31st डिसेंबराचो स्पेंड करपा खातीर लोक हांगासर येतात ते आमी पळयले सद्या सुर्यास्त जावपा खातीर थोडोच टायम उरिल्लो आसा कांय खिणां भितूनच हो सूर्य अस्ताक वयतलो आनी हे दृश्य टिपपा खातीर लोक हांगासर जमलेले आसा फोटोग्राफी तेच बरोबर ह्या सुर्यास्ताक निरोप दिवपा खातीर ते आपापली प्रतिक्रिया भावना उक्तायतात वर्सभर जे जे कितें तांच्या मनांत सूख दूख आयले ते सगळे विसरून एक नवो उत्साह परतून येणाऱ्या वर्सा खातीर निर्माण करपा खातीर हे खीण खूब मोलादीक तांच्या खातीर थारता प्रत्येकाच्या जिणेंत अशे व्हड चडाव आसतातूच मात्र अशे समुद्र किनाऱ्याचेर आयले काय एक मनाक थकवा आणि जी कितें शीण आसा ती पयस जाता आणि खासा करून 31st आणि फाल्यां पासून परतून एक नवें वर्स लागता ह्या खिणाक परतून हे सगळे जे कितें दुख्ख दर्द आणि चड उतार जे आयुश्याचे आसा ते हलके करपा खातीर लोक बिचार येवन रिलॅक्स एक तरेचें तेका मेडिटेशनूय आमी म्हणपाक शकता अशी ही थेरपी जी आमी खूब भाग्यवान आसा की गोंयांत आमी रावतात आणि ह्या खातीरूच गोंय हे स्पिरिच्युअल दृष्टिकोनांतल्यान सुद्दां खूब म्हत्वाचें आहा आप कहाँ से हो मॅडम महाराष्ट्र म्हणजे गोव्यामध्ये टुरिस्ट हां टुरिस्ट आहे स्पेशल 31st साठी आला हो म्हणजे प्लॅन होताच 31st पण आला सो मग आम्ही आलो किती दिवस झाले आहात गोव्यात? 3 दिवस झालेत आज 3रा डे आहे मग कसं 31st चालू आहे छान चालू आहे खूप मस्त वाटतंय गोव्याचे वाईब्स खूप छान आहेत अजून किती दिवस थांबा? नाही उद्या आमचा लास्ट डे परवा जाऊ आम्ही मग वातावरण कसं आहे थंड छान आहे मस्त आहे म्हणजे छान आहे थंड आहे आणि वाईब्स छान येत आहेत कुठून आलं म्हटलं महाराष्ट्र सातारा हो साताऱ्याला थंडी आहे साताऱ्याला भरपूर थंडी आहे तिकडे थंडी असतेच सो हो तिकडे खूप थंडी आहे एन्जॉय आणि हॅपी न्यू इयर अशा तरेन खुबशे पर्यटक आपापली अणभव हांगासर शेअर करताना दिसतात तर आम्ही एका वेळी आप कहाँ से हो सर हम कहाँ से आए हैं वो इम्पोर्टेंट नहीं हम कहाँ हैं वो इम्पोर्टेंट है हम पंजिम में हैं बीच में इंजॉय कर रहे हैं
and Maharashtrian, especially Goan, the culture, lifestyle is amazing. So very helpful. I'm here with my family. My elder son is at the beach walk. Younger one is sitting. Then yesterday we were at North Goa. The localites have suggested when you are with the family, don't go with the crowded beach, go with the slightly better places. So we went to there. It was really amazing experience. And then we have the evening we had a dinner at the restaurant. The restaurant was so humble. When we asked him what are the Goan dishes, he explained all each and one dishes with detail, and he has given us the samples that okay, you taste it and then you order a further one. So that was very humble for him, and giving us the acquaintance of Goan food, which we really liked. Then furthermore, he has requested and given us a schedule for the next day also. That in old Goa, which all churches are important, why they are important, and today we are. People here are very warm and hospitable that we have found here. That's very nice, very warm. बहुत अच्छी बात छेड़ी है, गोवा के बारे में बहुत अच्छा अच्छा कहा है. आप कहाँ से हो मैडम? हम पूना से आए हैं. हाँ जी. पंजाब से है. पंजाब से है हमारा नेटिव, लेकिन ड्यू टू जॉब, ड्यू टू एजुकेशन हम डिफरेंट लोकेशंस ऑफ इंडिया और अब्रॉड में रहे हैं. बट गोवा इज द वन ऑफ द पीस. डर रहे थे गोवा से आने से पहले, न्यूज़ देख रहे थे, ट्रैफिक के बारे में सुन रहे थे, बट बिलीव मी, अभी तक टच वुड वी हैवंट फेस्ड एनीथिंग डिफिकल्ट हियर सो फार. इट इज ऑल रिलैक्सिंग एंड ऑल चिलिंग. न्यूज़ का परिणाम पूरे भारत देश भर हुआ है गोवा का. फिर भी अगर उड़ चढ़ाव तो होता रहता ही है, लेकिन गोवा के लोग भी अच्छे हैं, सब माहौल भी अच्छा है, टेंशन लेने की ज़रूरत नहीं. भरपूर प्रमाणात लोग गोवा में आ सकते हैं. और थैंक यू. हाँ, थँक यू सर. थँक्यू. तर अशा तरेन पर्यटकांनी आपली प्रतिक्रिया उक्तायल्यो. जे हडफड्या बर्ज बाय रोमियो लेनात जे प्रकरण घडले देशभर हाची हवा सगळीकडे झळकली. मात्र ह्या बातमेचो असर जालो, मात्र तरी लोक जे आसा ते आपले पूर्वपदाचेर येवन गोवा म्हणजे एक मजा आणि शांत आपलो आनंद घेवपा खातीर एक बरेंशें अशें ठिकाण म्हणून ते पसंत करतात आणि ते परतून एकदा आपल्या पूर्वपदाचेर येता आसतना दिश्टी पडटात. अशा तरेन आमकां सद्या गोंयांत पर्यटक आयिल्ले दिश्टी पडटा. आप कहाँ से हो मैडम? उसके साथ ही तो इंटरव्यू हो गया ना. आप एंजॉय कर रहे हो? हाँ, कर रही हूँ. आप कहाँ से हो? सातारा, मुंबई से. एक्चुअली वी आर फ्रॉम सातारा बट वी स्टे इन मुंबई. हाँ. 31st साठी स्पेशल आला? नाही, 31st साठी स्पेशल नाही, आधीच प्लॅन होता. अच्छा, 31st साठी नाही आहे काही स्पेशल वगैरे. कसा वाटला गोवा? चांगलं आहे, वाईफ चांगलं आहे, बीच आहे. मुंबईला पण बीच असते. बीच इज द मेन स्पॉट ओव्हर हियर. छान वाटतं. मुंबईच्या आणि गोव्याच्या बीच मध्ये काय वेगळं वाटलं तुम्हाला? दिस इज व्हेरी क्लीन. इकडे रश पण फक्त हे सीझनल आहे, तिकडे कायमच रश असतो. इकडे सीझनल रश आहे. आणि आजच्या दिवशी म्हणजे खास लोकांची गर्दी आहे, नाहीतर ह्याच्यापेक्षा गर्दी निम्मी खूप कमी असते. असं ते नाही मला माहिती. दिस इज माय फर्स्ट टाइम, सो बाकी काही नाही. फर्स्टच्या दिवशी असाच क्राऊड तुम्हाला मिळणार आहे. सूर्यास्ताकडे एक नजर मारूया. सूर्यास्त कशा तरेन सध्या दिश्टी पडटा तो आम्ही पळोवया एकदाचो. तर अशा तरेन कांय खिणा भितूनच हो सूर्य जो आसा तो अस्ताक वचपाचो आसा. हांगासर देश विदेशांतले पर्यटक मिरामार ह्या बिचार आयिल्ले आमी पळोवपाक आमकां मेळ्ळे. कशा तरेन आपल्या जिणेंतलो शीण कमी करपा खातीर तांच्यांनी ह्या बिचाचेर उपस्थिती लायला. हरशीं म्हटलें काय बिचार येवप आनी एकांतांत बसप हातूंत आपसूक आपलो जो शीण आसा, जी वर्सभर आपणें जे चड उतार ह्या आयुश्यान जे अणभवले ते खंय तरी कमी करपा खातीर, हो भार कमी करपा खातीर, उणो करपा खातीर हांगासर येवन बसले काय आपसूक मनाक शांती मेळटा. आनी आयज तर निमणो वर्साचो हो निमणो सूर्यास्त आशिल्ल्या कारणान परतून एकदा हो सूर्यास्त जो आसा तो फाल्यां नव्या वर्साक परतून एकदा एक नवी आशेचो किरण आनी एक उत्साह घेवन येतलो. पळयत रावात गोमंतक टीव्ही. कॅमेरामॅन नितीन गंगावणे सयत हांव गौरीश परब आमोणकर.